नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी मोटो व्लॉगिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सीरीज एंजल। तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। कारण सीरीज एंजल म्हणजेच आपल्या सीरीज एंजल या चॅनलने अखेर 10,000 सबस्क्रायबरचा मोठा असा टप्पा पार केलेला आहे आणि ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे। तुमचं आपल्या चॅनलला असणारा सपोर्ट, व्हिडिओजला लाईक करणं, व्हिडिओजला शेअर करणं, व्हिडिओजला एवढा छान छान कमेंट करणं, हे सर्व त्यामुळेच झाले। कारण मला माहित आहे ही 10,000ची सफर आहे, खूप कठीण आहे, पण जेव्हा कधी आपल्या चॅनलमध्ये एक सबस्क्रायबर जोडला जातो खरंच खूप आनंद होतो मला। कारण की मला माहिती आहे आपल्या चॅनलला हळूहळू ग्रोथ होत आहे। तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला मला खरंच प्रोत्साहन मिळत आणि त्याच एनर्जीने, त्याच प्रोत्साहनाने मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो। तर हा व्हिडिओ तुम्हाला हे सांगण्यासाठी, तुम्हाला थँक्यू बोलण्यासाठी, या चॅनलसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल ती म्हणजे फक्त आणि फक्त तुम्हीच। हा चॅनल काय फक्त माझा नाही आहे, हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे। तुमची एक कमेंट, एक लाईकमुळे मला जो आनंद मिळतो तो अजून दुसऱ्या कोणत्याच गोष्टीतून मिळत नाही आणि मला खात्री आहे की आपण सगळे मिळून या आपल्या चॅनलला नक्की पुढे घेऊन जाऊ। आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण आपला चॅनल शून्यातून सुरू केलेला आणि आता फक्त इथून पुढे आपल्याला आपल्या चॅनलवरती शून्य वाढवायचे आहेत। थँक्यू तुमच्या सपोर्टसाठी, तुमच्या प्रेमासाठी, खरंच थँक्यू। माझ्याकडे शब्द नाहीत ॲक्च्युली। कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की आपल्या चॅनलचे असे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील किंवा मी या 10,000 सबस्क्रायबरच्या जर्नीमध्ये मी टिकून राहीन, हे कधीच वाटलं नव्हतं। हे फक्त पॉसिबल झालं फक्त तुमच्याने, तुमच्या प्रेमामुळे। खरंच मनापासून धन्यवाद तुमचे सगळ्यांचे।